हेलो नमस्ते एंड वेलकम बैक टू आवर चैनल श्रद्धा इन वाइन सिटी। सो आज आहे होळी आणि सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा। मी होळीची मस्त होळीची रांगोळी काढली आहे, एक होळीची रांगोळी छोटीशी रांगोळी काढली आणि हे बघा इकडे सगळे रेडी आहेत, पप्पाही रेडी आहे, तो हॅपी होळी बोला पप्पा बोला। हे बघा आज बहिणींची पहिली होळी आहे नाशिकमध्ये। पहिली होळी जी होती ती पुण्याला होती, पुण्याला सांगवीला होती, सांगवीला। आणि आता ही पहिली होळी नाशिकला। पप्पा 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 सांग लवकर, चला हाय कर रे, यो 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 यो, ए बाबा इथे चला। लाइट लाव ना दादा, लाइट लाव ना। रूम मधून आली पिल्लू, बघा आली, चल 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 लवकर पळत ये। हॅपी होळी कर, जोरात बोल, जोरात। गुलाबी साडी आणि लाल लाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा कर। हॅपी होळी, चला आता होळीकडे जाऊ, चला चला चला। ए बघा दोघी जणी चर्चा, हॅपी होळी बोला, हॅपी होळी। ए बघा आमची होळी, तिकडे एक होळी पेटली आहे, एक छोटी होळी। राहू दे, सोड खाली पिलू, खाली सोड। हे बघ पिलूची मम्मी पूर्ण गुलाबी गुलाबी लाल लाल दिसते राजा माझा फोटो। गुलाबी साडी आणि राजा ड्युटीला राजा फोटो माझा। ती बघा एक होळी तिथे पेटली, ही आता पोळी पेटवायची आहे। पौर्णिमेचा चंद्र पिलू गोल गोल फिश गोल फिश। गल्लीत गल्लीतला तर मोठ्या बहिणी सगळं ठीक आहे ना, मळमळ होत आता। दिव्या काय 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 गलती, काय काय काय, नाही नाही सगळे चांगले दिसतात। पिलू हाय कर, सिंपल नसले जरी डिंपल हिरोईन दिसते। तुम्ही येणारच आहेत,
अशील आईन लागे लांब मी पण बनूनच दाखवीन हिरोईन माझी चाचणी तू माझी खास मी तुझा समर्थक तुझ्या पण आज मी बोललो किस्मत ती बोली आज नाही बनू नको म्हणे इंद्रान आज मी माझ्याची टिकली पण जण बांगडे हिऱ्याची केला लाखात एक पोरगा भेटू दे मला ग मराठी माती मधला नवरा हा रांगडा गडी पाहिजे मला ग नको मला गाडी गावतली माडी गळ्यात एक डोरला पाहिजे मला ग लग्नाची साडी पैसनाची जोडी हिरवा चुडा खूप एन्जॉय केला गल्लीतल्या लोकांनी खूप एन्जॉय केला मम्मीनी एन्जॉय केला है ना मम्मी
आता पुरणपोळी मम्मी दाबून खाणार आहे. सकाळचं काही माहिती नाही काय होईल. मी तर पुरणपोळी नाही खात, मी फक्त खीर पिणार. जस्ट आम्ही बसलेलो आहे आणि आता होळी पण झाली आणि जेवण बाकी अजून पण. काकी मम्मी कशी होती आजची होळी? खूप छान होती. मम्मीला खूप आवडली. मम्मीला गरम व्हायला लागलं. लगेच मम्मीने तिचं साडी वगैरे चेंज करून फ्री झाली. फ्री आणि बसू. आता जस्ट 9:30 झालेत. कोणाला भूक पण नाही आहे कारण की आम्ही आज दुपारी आम्ही चकल्या केल्या होत्या. स्पेशल चकल्या केल्या होत्या. तर मम्मीने खूप चकल्या खाल्ल्या आज आणि तिला आता भूक पण नाही आहे. पुरणपोळी खायची सूत पण नाही आहे आता तिला. आहे ना मम्मी, आम्ही खूप चकल्या खाल्ल्या. मम्मी जास्त खाते. मम्मीला कच्चं पीठ एवढं आवडतं ना, बाप रे, विचारू नका. बघा मीच खाते. चकल्या केल्या त्याच्यातला 1 किलो सुद्धा घरात आली. काही नाही आहे एवढं. कोण चकल्या खात? मी चकल्या नाही खात. आवडतं यार पीठ, छान लागतं. चकल्यांचं पीठ मला खूप आवडतं. आता बसू जेवणाचं थोडस. तुम्हाला दाखवलं आज पुरणपोळीचं जेवण आहे. उन्हाळ्यातल्या 2024 मधली पहिली पुरणपोळी आज आम्ही खाणार आहे आणि ती आता किती महिने चालणार आहे ते माहिती नाही कारण की आंब्यांचा सीझन पण आलेला आहे आणि पप्पांना एकदा आंब्यांची सवय लागली की पप्पा आम्हाला एव्हरी वीकमध्ये पप्पा घेऊन येतात आंबा आणि आंब्याचा रस. बस आणि मी कंटाळून जाते अशी कारण की मला आंबा कापून खायला बेस्ट आहे पण मला पुरणपोळीसोबत आंबा नाही आवडत. चला आता आपण जेवणाची तयारी करूया. चलो हॅपी होळी या सर्वांनी. जेवायला होळीचं जेवण करायला या. हे बघा पुरणपोळी, पोळी, पापड, खीर, भजी, आमटी. सगळं दाखवत आहे. थांबा असं दाखवून देते मी त्यापेक्षा. हे बघा, हे बघा, आजपासून आमची पुरणपोळी चालू झालेली आहे. ते बघा किती मजेने खातात. मेन मजा खाणारे हे पप्पा आहेत. पप्पांच्याच आवडीचे. हा पप्पा तू काय घेऊन झालं माझं जेवण. जेवढे हे केले होते ना आम्ही चकल्या केल्या होत्या. 3 किलो चकल्या केल्या होत्या. त्याच्यातला 2 किलो चकल्या दीदीने खाल्ला. 1 किलो चकली फक्त घरात गेला. फेकाव तर चांगली फेकाव मम्मी. एवढं डेंजर फेकते. तुम्हाला दाखवलं सकाळी वाळवताना. मग ते वाळवताना कमीच होतात त्या चकल्या. किती घरात घेणार त्या चकल्या. बघा सगळे आता एन्जॉय करतात. सन कॉन्सन्ट्रेट चालू फायनली. आता होळीचा कार्यक्रम संपला. जेवणही झालं. पुरणपोळी झाली. आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका नवीन ब्लॉग सोबत. बाय. टेक केअर. गुड नाईट.